दक्षिणी मराठी बंधुमित्रांना हॅरिस किचन मनोपासून स्वागत करतात. आज हॅरिस किचनात आम्ही पायदारची रेसिपी कढी बोंडा. आमच्या घरात सगळ्यांना आला का कढी बोंडा करणं दंडक. बोंडा म्हणजे बरोबर असं ते उडदा डाळीच्या बोंडा असं मला म्हणतील. रात्र सणा दिवशी आम्ही उडदा डाळीच्या बोंडा की करणं दंडक नाही. बिगिनर्स नवा वराड दालतनी बॅचलर्स बायला गामात असणार यांनी कळीगाव म्हणा करताच आज कढी बोंडा रेसिपी करून दाखवला जातो. आमचा प्रोग्राम पाहायच पुढे आमचं चॅनल विसरना सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन प्रेस करा. तम्माच्या आमचे व्हिडिओ अपडेट्स की रेग्युलर तुम्हाला मिळेल. येवा प्रोग्राम पाहून कढी करायला काय काय सामान पाहिजे म्हणत पाहू नका. दही अर्ध ಲೀಟರ್ ತೊಡ್ಕ ತಿಕ್ಕಸಿ ತಾಕಾಸ್ಕ ಗುಸಳು ಟಿಂಗಾವ. ತುರಿ ದಾಳೆ 1 ಟೇಬಲ್ ಸ್ಪೂನ್, ಚಣೆ ದಾಳೆ 1 ಟೇಬಲ್ ಸ್ಪೂನ್, ಆಲ 1 ಪೀಸ್ ಚುಮ್ಳು ಚುಮ್ಳಸ್ಕ ಕಟ್ करून टिंगाव. ओले मिरसिंगा तोर सलत्र 2, लहान सलत्र 4, किसलते कौर 1 मीडियम साइज कप ಅಂತ 1 कप, जीरे 1 टीस्पून, धणे 1 टीस्पून, मेथे अर्ध टीस्पून, मोहरा 1 टीस्पून, हळदीच पुडे अर्ध टीस्पून, मीठ रुची अनुसार, पोन्नी करायला तेल, करेपाक तुडक, कोथिंबीर तुडक. आता आंबोडेज पिठाला काय काय सामान पाहिजे म्हणाच पाहून. तुरी दाळे अर्ध कप, चणे दाळे अर्ध कप, तांबड मिरसिंगा 3, हिंग अर्ध टीस्पून, मीठ 1 टीस्पून, करेपाक नंतर, कोथिंबीर नंतर, तळाला तेल. आता हे कढी कसं करणं म्हणाचं पाहून. ये कढी करायला अर्ध ಲೀಟರ್ टिक्कसी ताक करियाम. 1 ಟೇಬಲ್ ಸ್ಪೂನ್ तुरी दाळीन, 1 ಟೇಬಲ್ स्पून चणे दाळीन धुवून टाकून भिजवून घालाम. ये 1 घंटा वेळ भिजवलं तर पुरे. आता एक मिक्सी जार काढून त्याच्यात आम्ही भिजवून ठेवलं ते डाळ की त्याच्यात घालून त्याच्याबरोबर आलं, जिरे, मेथे, धणे, मोहरा, कौर, ओले मिरसिंगा ये तवडी मिळवून थोडं पाणी मिळवून रुबून काढटिंगाव पेस्ट आसक. आता स्टव पेटवून त्याच्यावर 1 तेल वाटवून त्याच्यात 3 इंचू 4 टीस्पून तेल घालिंगाव. आता ते तेल तावल निकीन मोहरा मिळिंगो मोहरागी नीट पुटल निकीन त्याच्यात जिरेन, करेपाक, नंतर थोडक हिंग ये मिळवून नीट परतिंगाम. आता ये कढीला आम्ही पेस्ट वाटून ठेवलो आहे नका ते त्याच्यात घालाम. घालून टाकून थोडक हळदीच पुडे मिळवाम. नंतर मीठ ये मिळवून टाकून नीट ढवळून टाकाम. ढवळून टाकून ते वेश ते हिरवं वास दाजोरी कढीवाम. तर आता येऊन ये कालवण कसं म्हणजे नीट तिक्कसी व्हायला मुंजीला. आता ये स्टेजांत काय करावं आम्ही घुसळून ठेवलो आहे नोय का तिक्कसी ताक ते मिळवून टाकून नीट डवळिंगाम. जालतर येऊ कडिवतानी कडिवलतर आमचे ते कडी येऊन एक मादिरी पाणी सुटल्यास का उंजील तिरतिरी उंजील त्याच्यामुळे थोडकं थोडकं लल्लान बबल्स येतम्मा स्टव ऑफ करून टाकामा. आम्ही चिरून ठेवलं ते कोथिंबीर काढून त्याच्यावर घालून ठेवून टाकू. स्टववरसून उतरून ठेवून टाकामा. आंबोडेज पीठ कसं करावं म्हणाचं पाहून. आम्ही भिजवून घातलं ते 2 दाळीन सोदून टाकून 1 मिक्सी जारान घालून टाकून त्याच्याबरोबर वाळले मिरसिंगा, मीठ, हिंग एगिनी मिळवून नंतर कोरकोरसी वाटिंगाम. ते काढू 1 पात्रान घालून टाकून त्याच्याबरोबर करेपाक, कोथिंबीर घालून टाकून नीट मिळवून टाकून स्टव्वावर तेल वाटवून त्याच्यात तेल ठेवाम. आता पवा तेल तावून गेलं. अरे आम्ही वाटून ठेवलं ते पीठ अनसून
चिमण चिमण उंडास काडू गालून तळावा ये तळून थोडक तांबूस रंग गोल्डन ब्राउन कलर म्हणतील नोका ते रंग आलकी निक्कीन ते काडून तसंच कडींत घालटकाम या सकच एक 2-3 ईड काडून घालून टाकिया तेवढंच आमचं कढी बोंड तयार होऊन गेलं हे सणालाच की ना हे कढी बोंड उदुंड विशेष तुम्ही हे मारीच करून पाहून कसं आहे म्हणाचं आमच्या कमेंट सेक्शनांत घालांत ಇದು बाबा आमच्या प्रोग्राम्स तुम्ही तेवढं पाहून सपोर्ट करतांत कमेंट्सिंग घालतांत उदुंड थँक्स पाणार तेवढं आमचे चॅनल सबस्क्राईब करा ते मानपाचे धन्यवाद नमस्कार